जेव्हापासून इर्शाळगडावरील धक्कादायक बातमी हाती आलेली आहे तेव्हापासून संपूर्ण राज्यभरात अत्यंत शोककाळाचे एकंदरीत पसरलेले आहे. खरं तर माळीण गावासारखी घटना पुन्हा होऊच नये असंच प्रत्येकाला वाटत होतं, परंतु नीतीसमोर आणि निसर्गासमोर कोणाचं काहीच चालत नाही हेच पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणून निसर्गासमोर माणूस कितीही पुढे गेला तरी पण हतबल आहे आणि राहणारच. इर्शाळगडावरील या गावाचं अत्यंत देखणं आणि सुंदर असं चित्रीकरण समोर आलेलं आहे. खरंच पाहत असताना खूपच वाईट वाटतंय. किती सुंदर होतं आणि कशा पद्धतीने झालं. अशी घटना पुन्हा भविष्यात कधीच होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना.